सर्व बैलगाडा मालकांसाठी खुशखबर आहे. आपण सर्वांनी घाटामध्ये येऊन ती बारी पाहण्यासाठी नेत्राचं पारणं फेडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहू. घरचा घडवून बैल पळवणं आणि विकत पळवणं त्यात लय टपवत आहे. पैशाला कोणी बी बैल तयार करून घेईल पळवेल, पण स्वतःच्या घरात तयार करून पळवला पाहिजे. घरचा जो बैल कोणी बी बैल तयार करून घेईल मोठा पळवायचो आणि स्वतःच्या घरात तयार करून असा विकत घेऊन नाही आला कोणी बैल तयार सकाळीच तू माझी हरणी, तुझं रूप हे नक्षत्रवाणी, या संसाराला देवाची छाया ग. ही रील खास बैलगाडा प्रेमींसाठी. लग्नामध्ये गिफ्ट असो, हॉटेलचं ओपनिंग असो किंवा कोणाला बक्षीस म्हणून द्यायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. काय वाटतंय, बैलगाडी आहे? अजिबात नाही. आतापर्यंत तुम्ही काचेचे टिपळ बघितले असतील, पण आपण घेऊन आलोय हा बैलगाडीचा टिपळ. तो एस्थेटिक आणि प्रीमियम लुक देतो आणि फक्त तुमच्याच घरात बघायला मिळणार. त्या टिपळला तर तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि त्याचमुळे पब्लिक डिमांडमुळे खास आपण हा टिपळ लॉन्च केला. तुम्हाला हे तुमच्या घराला प्रीमियम लुक देऊन एस्थेटिक वाईब क्रिएट करायची डिमांडमुळे हा टिपळ लॉन्च. तुम्हाला हे तुमच्या घराला प्रीमियम लुक देऊन घरच्या गाईला झालेल्या वस्त्राची सर तुम्ही घेतलेल्या लाखो महिलांना कधी जीव शकत नाही, कारण त्या वस्त्राला सुद्धा माहिती असतं आपल्याला गुलाला पाहण्यासाठी त्याच्या मालकाने किती कष्ट घेतलेले असतात. ओंकाराचं रूप तुझं चराचरामंदी, झाड गेली पाना संग फुलं तू सुगंधी. आता चौदा तारखेला ये साल तो खत्म होने आया, अब आगे एक नया अध्याय शुरू होने जा रहा है. नम्र आहे स्वभाव आमचा, डोळ्यात आपुलकीची चमक ठेवतो. नम्र आहे
नफीसा छंद असा लागला तुझ्यात जीव रंगला तुझ्यात जीव रंगला नफीसा छंद असा लागला पूर्ण जग करून बघितलं काय तुझ्यासारखं निस्वार्थी प्रार्थना या जगात कुठेच नाही. ओंजळीच्या